काय सुटलं ना तोंडाला पाणी। गोवन पापलेट करीची चवच तशी आहे। गोवन पापलेट करी ही खूप वेगवेगळ्या प्रकारे केली जाते। आमच्याकडे जी रुळलेली पद्धत आहे ना, तीच रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे। चला तर मग करूया सुरुवात। कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। हे पाऊण किलो पापलेट आहे, जे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता याला हळद आणि मीठ लावून आपली बाकीची तयारी होईस्तोवर बाजूला करून ठेवायचं आहे। गोवन करीचा मसाला करण्यासाठी 1 वाटी खोबरं, 1 चमचा जिरं, 4 चमचे धणे, 5-6 लसूण पाकळ्या, 2 चमचे किसलेलं आलं, 5 चमचे बेडगी मिरची पूड, बोरा एवढी चिंच किंवा 2 चमचे चिंचेचा कोळ। या मसाल्यात थोडं पाणी घालून याचं अगदी बारीक वाटण करून घ्यायचं आहे। पातेलं गरम करून त्यात 4 चमचे खोबरेल तेल घालायचं आहे। ह्या खोबरेल तेलामुळेच गोवन करीला त्याची विशिष्ट चव येते। तेल चांगलं तापलं की त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे। हा कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा छान मऊ झालाय, यात आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया। टोमॅटो 1-2 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे। आपला कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालेला आहे। आपण जे मगाशी गोवन करीचा मसाला वाटलाय तो आता आपण याच्यात घालायचा आहे। गॅस फुल करून हा मसाला चांगला 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आहे। आपल्याला जितका रस्सा हवाय त्या आवश्यकतेनुसार याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे। चवीनुसार मीठ घालून या रश्श्याला एक उकळी येऊ द्यायची आहे। रश्श्याला छान उकळी आलेली आहे। आपण जे मॅरिनेट केलेले मासे आहेत ते आता या रश्श्यात सोडायचे आहेत। उभ्या चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या आता या रश्श्यात घालायच्या आहेत आणि गॅस मीडियम फ्लेमवर करून झाकण घालून मासे आपल्याला 10 ते 15 मिनिटं शिजू द्यायचे आहेत। आपले मासे छान शिजलेले आहेत। शिजलेला मासा फार नाजूक असतो, त्यामुळे चमच्याने हलवताना अगदी हळूवार हलवून घ्या। बस आता वरून कोथिंबीर घातली की आपली गोवन पापलेट करी वाढायला तयार आहे। मला पूर्ण खात्री आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही गोवन पापलेट करी नक्की करून पाहाल। मग ती केल्यावर तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।